नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं साईकृपा पैठणी आणि सिल्क सारीच्या यूट्यूब चॅनलवरती। आज परत नवीन कलेक्शन घेऊन आली आहे तुमच्या भेटीला। आजचं जे कलेक्शन आहे केरला कॉटन साड्यांचं आहे। मस्त अशा साड्या आहेत, पण कलर फक्त एकच आहे साडीमध्ये। ऑफ व्हाईट कलरमध्ये ही साडी आहे। ही पहा, सुंदर अशी केरला कॉटन साडी मी तुम्हाला आज दाखवणार आहे। सिल्वर जरी वापरलेली आहे या ठिकाणी, एम्ब्रॉयडरी वर्क आहे साडीवरती। मस्त असा पॅटर्न आहे, तो तुम्ही पहा। मी तुम्हाला व्यवस्थितपणे ओपन करून दाखवणार आहे। केरला कॉटन मध्ये ही साडी आहे, सिल्वर जरीची किनार आहे। पदर बघूया आपण या साडीचा आधी। हे पहा, एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे पदरावरती पूर्ण। अतिशय सुंदर असा पदर आहे। हे पहा, मस्त पदर आहे, एम्ब्रॉयडरी वर्क केलेली पदरावरती पूर्ण। आणि ही जी बुट्टी आहे, शोल्डर बुट्टी असणार आहे साडीवरती, एम्ब्रॉयडरी मध्येच केलेली। एक साडी मी तुम्हाला व्यवस्थितपणे ओपन करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला साडीचा लुक एक्झॅक्ट कळेल। अशा प्रकारची ही शोल्डर बुट्टी एम्ब्रॉयडरी करून दिलेली आहे या साडीवरती। ऑफ व्हाईट कलरची साडी आहे मैत्रिणींनो, फ्रेश व्हाईट कलर नाही आहे, ऑफ व्हाईट कलरची ही साडी आहे। आणि अतिशय सुंदर दिसणार आहे वेअर केल्याच्या नंतर। सिल्वर जरी आहे आणि अशा प्रकारचं लुक असणार आहे या साडीचं वेअर केल्याच्या नंतर। आणि हा आहे आपल्या साडीचा सुंदर असा पदर। ब्लाउज पीस जे आहे सेल्फ असणार आहे, प्लेन ब्लाउज पीस असणार आहे या साडीवरती। त्याला दोन्ही साईडला सिल्वर बॉर्डर येणार आहे। मस्त असा पॅटर्न आहे, केरला कॉटन मध्ये सिल्वर जरी वापरलेली आहे बॉर्डर वरती। आणि साडीची किंमत आहे फक्त 950 रुपये, 950 रुपीजची ही साडी आहे। ऑल ओव्हर इंडिया, महाराष्ट्र कुठेही तुम्ही ऑर्डर करू शकता, शिपिंग फ्री असणार आहे। पहा, 950 रुपीज किंमत आहे या साडीची फक्त। सॉफ्ट आहे, प्युअर कॉटन आहे, साडीचं मटेरियल जे आहे ते प्युअर कॉटन असणार आहे। हे पहा, प्रत्येक साडी मी तुम्हाला व्यवस्थितपणे ओपन करून दाखवणार आहे। जी कुठली साडी तुम्हाला आवडेल त्याचा तुम्हाला घ्यायचा आहे स्क्रीनशॉट आणि शेअर करायचं आहे आम्हाला व्हॉट्सअपवरती। हे पहा, सुंदर असे मोर दिलेले आहेत, पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेली आहे साडीवरती। मस्त अशी डिझाईन आहे, शोल्डर बुट्टी असणार आहे। बाकीचा भाग जो आहे साडीचा तो पूर्ण प्लेन असणार आहे। शोल्डर म्हणजे तुम्हाला मी आधी पण दाखवलंय, ही साडी सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थितपणे ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल कुठल्या भागापर्यंत बुट्टी येणार आहे त्याच्यावरती। हे पहा, अशा प्रकारे या ठिकाणी इथपर्यंत तुम्हाला इथे एम्ब्रॉयडरी पाहायला मिळणार आहे पदराच्या नंतरच्या भागावर। आणि त्यानंतर पूर्ण साडी ही प्लेन असणार आहे, फक्त सिल्वर बॉर्डर येईल दोन्ही साईडला। पूर्ण साडी प्लेन आहे आणि लास्टला इथे ब्लाउज पीस येणार आहे साडीचा, प्लेन असणार आहे तो पण। सो 950 रुपयांची केरला कॉटनची साडी पहा। भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ही साडी अवेलेबल आहे। कलर जरी सिंगल असला तरी प्रत्येक वरची एम्ब्रॉयडरी जी आहे ती डिफरंट असणार आहे। मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा। भरपूर असे व्हिडिओज आम्ही अपलोड करत असतो दररोज, जे तुम्हाला डेली पाहायला मिळतील। बेल आयकॉनवर क्लिक केलं तर इमिजिएट आमच्या व्हिडिओचा तुम्हाला नोटिफिकेशन येईल। हे पहा, प्रत्येक साडी अतिशय सुंदर आहे। या साईडला मी पदर दाखवते आणि इकडे हा साडीचा भाग असणार आहे। मैत्रिणींनो, जी साडी आवडेल, जी डिझाईन आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, शेअर करायचा आहे साईकृपा पैठणी आणि सिल्क सारीच्या व्हॉट्सअप नंबरवरती। 3 व्हॉट्सअप नंबर आम्ही शेअर केलेले आहेत, सो कुठल्याही नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता। पुढची डिझाईन किंमत आहे फक्त 950 रुपये, 950 रुपीज ओनली। सर्व साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो।
तर मैत्रिणींनो, आपण पाहिल्या त्या केरला कॉटन सिल्वर जरी यूज केलेली आहे किनारीवरती आणि डिझाईनमध्ये. आता दुसरा प्रकार मी त्याच्यातला दाखवते तुम्हाला. गोल्डन जरीचा प्राइस तीच आहे, 950 रुपये फक्त. पण जरी जी वापरली आहे ती गोल्डन कलरची वापरली आहे. सिल्वर जरी ही सुंदर दिसते आणि गोल्डन जरी तर एनी टाईम सुंदरच दिसते. पण हे ऑप्शन आहे सिल्वर आणि गोल्डनचं तुम्हाला दोन्ही म्हणजे डिझाईनमध्ये. सो तुम्हाला कुठली आवडते त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा, शेअर करायचा आम्हाला व्हॉट्सअपवरती. फक्त 950 रुपयांची केरला कॉटन साडी आपण पाहतोय. कॉटन प्युअर आहे साडीचं आणि त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, जे आहे पदरावरती आणि साडीवरती शोल्डर बुट्टीमध्ये डिझाईन बघायला मिळणार आहे तुम्हाला या ठिकाणी. म्हणजे पदराच्या आधी तुम्हाला, या आधी पण मी एक साडी पूर्णपणे ओपन करून दाखवली आहे. परत एकदा ही पण साडी मी तुम्हाला व्यवस्थितपणे ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कुठपर्यंत या ठिकाणी शोल्डर बुट्टी असणार आहे. आता हा पदर आहे, हा आहे आपल्या या साडीचा पदर. आणि त्याच्यानंतर ज्या बुट्ट्या दिल्या आहेत त्या शोल्डर, म्हणजे पदराच्या नंतर कुठपर्यंत तुम्हाला बुट्ट्या पाहायला मिळणार आहे तेही मी दाखवते. पदरानंतर ह्या इतक्या अंतरापर्यंत तुम्हाला बुट्ट्या पाहायला मिळणार आहे. शोल्डर बुट्टी आणि बाकीची साडी ही असणार आहे पूर्ण प्लेन साडी, प्लेन ब्लाऊज पीस. फक्त बॉर्डर येईल त्या ठिकाणी ब्लाऊज पीसला दोन्ही साईडला गोल्डन कलरची. सो पहा, केरला कॉटन साडी. परत एकदा गोल्डन कलरचे शेड मी दाखवते तुम्हाला, गोल्डन बॉर्डर असलेले शेड दाखवते. किंमत आहे फक्त 950 रुपये. मैत्रिणींनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बऱ्याचशा मैत्रिणींपर्यंत आम्हाला अजून पोहोचायचं बाकी आहे आणि ते होईल तुमच्या सहकार्यामुळे फक्त. हा पहा पुढची डिझाईन त्याच्यामध्ये.
तर मैत्रिणींनो, आपण आज पाहिल्या आहेत केरला कॉटनच्या साड्या, ज्या की आहेत आपल्याकडे गोल्डन जरी आणि सिल्वर जरी दोन्ही ऑप्शनमध्ये आहेत साड्या. साडीच्या पदरावरती मस्त अशी एम्ब्रॉयडरी वर्क केली आहे, मोर दिलेले आहेत आणि त्यानंतर ह्या ज्या एम्ब्रॉयडरीच्या बुट्ट्या आहेत त्या शोल्डर बुट्टी असणार आहे आणि बाकीची पूर्ण साडी ही प्लेन असणार आहे. साडीला दोन्ही साईडनी किनार दिली आहे, एका साडीला गोल्डन आणि एका साडीला सिल्वर, अशा प्रकारच्या दोन ऑप्शनमध्ये आपण साड्या पाहिल्या आहेत. ब्लाऊज पीस जो आहे साडीचा तो रनिंग असणार आहे, म्हणजे प्लेनच असणार आहे, ऑफ व्हाईट कलरचा. साडीचा कलर जो आहे ऑफ व्हाईट आहे, फ्रेश व्हाईट नाही आहे, ऑफ व्हाईट कलरची ही साडी आहे. किंमत आहे फक्त 950 रुपये. सो मैत्रिणींनो, साडी जर आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि शेअर करा आम्हाला व्हॉट्सअपवरती. सो आजचं कलेक्शन मी इथेच थांबवते, परत नवीन कलेक्शन घेऊन येईलच तुमच्यासाठी. तोपर्यंतसाठी थँक्यू.